नमस्कार, मी डॉक्टर मेहुल सरकार, मिनिमल इन्व्हेसिव्ह स्पाइन सर्जरी आणि एंडोस्कोपिक स्पाइन स्पेशलिस्ट, नाशिक. आपण आज दुर्बीणद्वारे शस्त्रक्रिया किंवा एंडोस्कोपिक स्पाइन सर्जरी याबद्दल काही गोष्टी जाणून घेऊ. एंडोस्कोपिक स्पाइन सर्जरी नक्की काय असते? दुर्बीणद्वारे शस्त्रक्रिया करण्यासाठी 4 ते 8 mm साईजचा एक कट घेतला जातो मणक्यावर. त्यामधून दुर्बीण टाकून आतमध्ये मणक्याचं ऑपरेशन केले जाते. यामध्ये रक्तस्राव खूप कमी होतो. रक्तस्राव कमी झाल्यामुळे मसल्सला पण इजा कमी होते आणि रिकव्हरी लवकर होते. याच्यामध्ये हॉस्पिटल स्टे पण खूप कमी राहतो. नॉर्मल ओपन सर्जरीचे जे कॉम्प्लिकेशन्स आहेत स्पाइन सर्जरी बद्दल, ते एंडोस्कोपिक स्पाइन सर्जरी मध्ये त्याची शक्यता व्हायची खूप जास्त कमी होऊन जाते. एंडोस्कोपिक स्पाइन सर्जरी इज द फ्युचर अँड वी आर करंटली ऑपरेटिंग विथ एंडोस्कोपिक स्पाइन सर्जरी फॉर ऑल स्पाइन केसेस. जर तुम्हाला कुठल्याही डॉक्टरांनी मणक्याची शस्त्रक्रिया करण्यासाठी सल्ला दिला असेल तर तुम्ही एंडोस्कोपिक स्पाइन सर्जरी बद्दल नक्कीच विचार करा. धन्यवाद.